नमस्कार. स्वागत आहे तुमचं मराठी किचनमध्ये. आज मी मऊ लुसलुशीत ढोकळा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. हा इन्स्टंट ढोकळा नाहीये. बेसन पीठ ताकात भिजवून हा ढोकळा करणार आहोत. 1 कप बेसन पीठ घेतलं आहे. विकतचं बेसन पीठ किंवा हरभरा डाळ दळून आणलेलं पीठ कोणतंही बेसन पीठ घेऊ शकता. आता ताक घालून हे पीठ भिजवणार आहे. पातळ ताक आहे. शक्य असेल तर आंबट ताकच वापरा, कारण ताकाच्या आंबटपणामुळेच या ढोकळ्याची चव छान येते. 1 टेबलस्पून तेलही यामध्ये घातलं आहे. सुरुवातीला अर्धा कप ताक मला पीठ भिजवायला लागलं आहे. हे पीठ थोडंसं घट्ट वाटतंय, त्यामुळे अजून 1 टेबलस्पून ताक यामध्ये घातलंय. पीठ खूप पातळही भिजवू नका. नंतर गरज वाटल्यास पातळ करू शकतो. भजीच्या पिठाप्रमाणे याची कन्सिस्टन्सी ठेवली आहे. 5-6 तास पीठ ताकामध्ये भिजू द्यावं. 5-6 तास पीठ अंबलं की यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालावं. आंबट ताकामध्ये पीठ भिजवलंय, त्यानुसार 1-2 चमचे साखर घालावी. तुम्ही पाहू शकता पीठ ताकामध्ये आंबल्यामुळे अशी जाळी पडलीय. साखर मीठ पिठात मिक्स करून घेतलीय. यामध्ये थोडासा खाण्याचा पिवळा रंग घातलाय. रंग घालणं ऑप्शनल आहे. तसेच रंगाऐवजी हळद देखील घालू शकता. हे पीठ जर का घट्ट वाटलं तर लगेच पातळ करायची घाई करू नका, कारण साखरेमुळं पिठाला पाणी सुटतं आणि पीठ अजून थोडंसं सैलसर होतं. त्यामुळे साखर पूर्णपणे विरघळली की मगच यामध्ये कोमट पाणी घालून किंवा ताक घालून थोडं अजून सैलसर करू शकता. हे पीठ जर का घट्ट राहिलं तर ढोकळा लुसलुशीत होत नाही, आणि जर पातळ झालं तर ढोकळा मध्येच बसतो. त्यामुळे घाई न करता थोडंसं पाणी घालत जा. कुकरच्या झाकणाची शिट्टी काढून ठेवलीये. आतमध्ये जाळी ठेवलीये. कुकरमध्ये चांगलं 1-1.5 ग्लास पाणी घातलंय. शिट्टी नसल्यामुळे पाणी भरपूर लागतं. कुकरच्या भांड्याला व्यवस्थित तेल लावून यामध्ये ठेवलंय. हे भांडं 2 मिनिटं गरम होऊ द्यावं. पीठ भांड्यामध्ये ओतायच्या वेळी यामध्ये अर्धा टीस्पून खाण्याचा सोडा घालायचा आहे. यावरच 1 चमचा ताक घातलंय. हाताने पीठ चांगलं फेटून घ्यावं. अशा प्रकारे पीठ चांगलं फुगतं आणि हलकं होतं. लगेच कुकरमध्ये गरम झालेल्या भांड्यात हे पीठ होता. ही प्रोसेस मध्ये वेळ न जाऊ देता शक्य तितकी फास्ट करायची आहे. पीठ फेटलं की लगेच भांड्यात होता. आता कुकरचं झाकण लावून ढोकळा वाफवून घ्यायचा आहे. सुरुवातीला 10 मिनिटं गॅस मोठ्या आचेवर ठेवला आहे. नंतर 5 मिनिटं मध्यम आचेवर करावा. अशा प्रकारे एकूण 15 मिनिटं ढोकळा वाफवून घेतला आहे. गॅस बंद केला की 2-3 मिनिटांनी झाकण उघडले. ढोकळा कच्चा राहिला नाहीये ना ते पाहण्यासाठी चाकू ओला करून तो यामध्ये घातलाय. चाकूला पीठ लागलं नाहीये, म्हणजे तो व्यवस्थित वाफला गेलाय. ढोकळ्याची वाफ जाऊ द्या आणि मग चाकूने कापून घ्या. ढोकळा अगदी गरम गरम असेल तर तो व्यवस्थित कापता येणार नाही. त्यामुळे थोडा थंड होऊ द्या आणि मग कापायला घ्या. यावर फोडणी देण्यासाठी 1 मोठा चमचा तेल गरम केलं आहे. मिरचीला मध्यभागी काप देऊन त्यामध्ये असं मीठ भरून घेतलंय. प्रथम मिरच्या तळून घेणार आहे. मिरची तळून झाली की यामध्ये मोहरी, जिरे, हिंग, कढीपत्ता, हिंग अजून थोडासा वाढवलाय, अर्धा फुलपात्र पाणी या फोडणीमध्ये घातलं आहे. 1 चमचा साखर घातलीये. हे पाणी चांगलं उकळलं, साखर विरघळली की ढोकळ्यावर ओतावं. ढोकळ्याचे काप केलेले असल्यामुळे पाणी ढोकळ्यामध्ये जातं आणि ढोकळा कोरडा लागत नाही. पाहिजे असल्यास चाकूने काप थोडेसे उघडावेत, म्हणजे पाणी आतमध्ये जाईल. ढोकळा छान मऊ आणि लुसलुशीत झालाय. या प्लेन ढोकळ्याप्रमाणेच मगाशी दाखवलेल्या पिठात तुम्ही आवडीनुसार अर्धा चमचा धणे, थोडासा पाव चमचा ओवा घालू शकता. मिरचीचा ठेचा देखील घालता येईल. कुकरऐवजी वर कढईत देखील ढोकळा वाफवून घेऊ शकता. यासाठी
कढईमध्ये हे असं स्टँड ठेवलंय. उंची जर वाढवायची असेल तर यावर कुकरची जाळी ठेवू शकता. कढईमध्ये बसेल अशा आकाराची खोलगट थाळी घ्यावी. कढईमध्ये 2 ग्लास पाणी घातले. ताटाला तेल लावून यामध्ये ठेवले. मगाशी दाखवल्याप्रमाणेच पिठामध्ये सोडा घालून पीठ खालून वरून चांगलं फेटून घ्या. म्हणजे खाण्याचा सोडा एकसारखा पिठामध्ये मिक्स झाला पाहिजे. त्याचवेळी सोड्याचा गॅस जाऊ नये याकरता लवकरात लवकर फेटायचे. गरम झालेल्या थाळीमध्ये हे पीठ ओतायचं आहे. पीठ मावेल अशा आकाराची थाळी निवडावी. त्याप्रमाणेच ढोकळ्याची जाडी कमी अधिक होते. कढईवर झाकण ठेवून मगाशीप्रमाणेच 10 मिनिटे हाय फ्लेमवर आणि 5 मिनिटं मीडियम फ्लेमवर ढोकळा वाफवून घेतलाय. कुकरप्रमाणेच या पद्धतीने कढईत ढोकळा करून घेऊ शकता किंवा ढोकळ्याचं स्टँड असेल तर त्यात करता येईल. हा कढईतला ढोकळा देखील छान लुसलुशीत झाला आहे. त्याचप्रमाणे तुम्हालाही ढोकळ्याची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.